अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नागपूर मडगाव एक्सप्रेसला सावंतवाडीत थांबा मंजूर करण्यात आला आहे। कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडकडून याबाबतची माहिती देण्यात आली आहे। कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून गेली 2.5 वर्षे यासाठी पाठपुरावा करत लढा उभारला होता। अखेर प्रवासी संघटनेच्या लढ्याला यश आलं असून नागपूर मडगाव एक्सप्रेसला सावंतवाडीत थांबा मंजूर करण्यात आला आहे। गेले काही वर्ष कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडी स्थानकात असणाऱ्या सुविधांसंदर्भात वेळोवेळी संबंधित प्रशासनाकडे दाद मागत होती। नागपूर मडगाव एक्सप्रेस सावंतवाडी स्थानकात थांबावी यासाठी अथक प्रयत्न करत होती। ही गाडी काही वर्षांपूर्वी या स्थानकात थांबत होती। सावंतवाडी स्थानकातून अपेक्षित प्रवासी संख्या आणि उत्पन्न या गाडीतून मिळत असताना देखील या स्थानकातून या गाडीचा थांबा रद्द करण्यात आला होता। त्यामुळे संघटनेने येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी रेल रोको करू अशी नोटीस देखील प्रशासनाला दिली होती। त्यामुळे या संदर्भात कोकण रेल्वे प्रशासनाने याची दखल घेत सावंतवाडी स्थानकात हा थांबा मंजूर केलाय। हा थांबा मंजूर करण्यासाठी कोकण रेल्वे महामंडळाचे क्षेत्रीय रेल्वे प्रबंधक शैलेश बापट यांनी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीला सहकार्य केलं। संघटनेतर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, मिहीर मटकर, विनोद नाईक, भूषण बांदिवडेकर, सागर तळवडेकर, सुभाष शिरसाट यांनी आमदार दीपक केसरकर, खासदार नारायण राणे आणि प्रशासनाचे आभार मानले आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।